दोस्ता तुला खरं सांगतो, खरं कोणच भेटत नाही आणि पिशवी मधलं दूध आता खव्यासारखं आटत नाही. दोस्ता तुला खरं सांगतो, खरं कोणच भेटत नाही आणि पिशवी मधलं दूध आता खव्यासारखं आटत नाही. अरे आई बाप बहीण भाऊ कुठे गेली नाती, अरे आई बाप बहीण भाऊ कुठे गेली नाती, नवरा बायको एक कार्ट बंगल्यामध्ये राहते. अरे आई बाप बहीण भाऊ कुठे गेली नाती, नवरा बायको एक कार्ट बंगल्यामध्ये राहते. त्यांच्यासाठी राबलेल्यांचं काही सुद्धा वाटत नाही. दोस्त तुला खरं सांगतो, खरं कोणच भेटत नाही, खव्यासारखं वाटत नाही. अरे मातीमध्ये राबताना बाप झाला माती, अरे मातीमध्ये राबताना बाप झाला माती आणि एका बार मध्ये दारू सासू सुना पेती. अरे मातीमध्ये राबताना बाप झाला माती, एका बार मध्ये दारू सासू सुना पेती. पोरगी जाती पळून त्याची लाज सुद्धा वाटत नाही. दोस्ता तुला खरं सांगतो, खरं कोणच भेटत नाही आणि पिशवी मधलं दूध आता खव्यासारखं वाटत नाही. तुम्हाला राग येणाऱ्या वेळी, अरे मोबाईलचं फॅड आलं संवाद झाला मुका, अरे मोबाईलचं फॅड आलं संवाद झाला मुका, तोंड बांधून फिरते पोळी छापून साऱ्या चुका, रात जाती ढाब्यावर चूल घरी पेटत नाही. दोस्त तुला खरं सांगतो, खरं कोणच भेटत नाही, पिशवी मधलं दूध आता खव्यासारखं आटत नाही. अरे जिथं तिथं रोज झाले नुसती वडावडी, अरे जिथं तिथं रोज झाले नुसती वडावडी, सोन्या नाण्यासाठी होते दिवसाघर थोडी, कष्ट करणाराला इकडं पुत्र सुद्धा चाटत नाही. दोस्त तुला खरं सांगतो, खरं कोणच भेटत नाही, पिशवी मधलं दूध आता खव्यासारखं आटत नाही. कवितेचा शेवट हे इतकं मी का सांगितलं तर यासाठी, अरे एक काळ असा होता की जागावंसं वाटायचं, अरे एक काळ असा होता की जागावंसं वाटायचं, शेजाऱ्याला दुःख होता काळे सुद्धा खटायचं. अरे एक काळ असा होता की जागावंसं वाटायचं, शेजाऱ्याला दुःख होता काळे सुद्धा खटायचं. आता तसा जिव्हाळा तो कुणालाच वाटत नाही.